सद्याक मुखेलमंत्र्याची भलायकी बरी आसा म्हूण भाजपाचे वरिष्ठ अधिकारी माहिती दितात। आयतारा सकाळी भाजपाच्या वेंचणूक कमिटीच्या बसकेक सुरवात जाली। आरडी एक्सको खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगेज। चांगली उत्तम आहे पर्रिकरांची तब्येत स्टेबल आहे। दिगंबराचे न्यूज चलता की न्यूज सगळीकडे अफवा चालू आसा, आमका काही खबर ना, आमच्याकडे त्या संदर्भातली माहिती काहीच नाही आणि आमका संपर्कही करू ना। आता कसली मीटिंग आमची इलेक्शन कमिटीची मीटिंग आसा। अभी इलेक्शन लोकसभा और 3 बाइपोल के लिए उसी इलेक्शन के प्रोसेस इलेक्शन का कमेटी की मीटिंग है, इसी बारे में। सर कुछ ऐसे चेंजेस हो रहा है सर, सीएम लीडर ऑफ पता नहीं मुझे अभी तक। सर क्या कैसे कंडीशन कैसा है सर सीएम की? प्रेजेंट एटलीस्ट इन समवॉट स्टेबल कमिटी इलेक्शन कमिटी कसली मीटिंग आहे आणि काय ठरवणार? आजची मीटिंग जी आहे ती इलेक्शन कमिटीची मीटिंग आहे आणि इलेक्शन कमिटीच्या मीटिंग मध्ये कॅन्डिडेटवरती फायनलायझेशन केलं जातं। 2 लोकसभा आणि 3 विधानसभा त्या कॅन्डिडेटवरती डिस्कशन होतं। पर्रिकरांची तब्येत काल बिघडली होती, त्याच्या पार्श्वभूमीवर काल बैठक झाली होती आमदारांची बैठक होती। ते सगळे पार्टीचे वेगवेगळे विषय डिस्कशनासाठी कालची विधिमंडळाची बैठक होती। त्याच्यात काय चर्चा काय झाली? कालच्यात सेम म्हणजे बाकीचा लोकसभा विधानसभा ह्याच्याबद्दल चर्चा झाली। मुख्यमंत्र्यांच्या सध्याच्या राजकीय परिस्थिती याच्याबद्दल चर्चा। दिगंबराचे न्यूज चलता की काहीच खबर नाही।